पोषक तत्वे आणि अन्नपदार्थ, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे आपल्या अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. सजीवांनी अन्न व पाणी घेऊन त्यांचा वाढ व इतर सर्व कामांसाठी वापर करणे या प्रक्रियेला पोषण म्हणतात. आणि या कामासाठी उपयोगी पडणाऱ्या अन्नघटकांना पोषक तत्वे म्हणतात. ऊर्जादायी पोषक तत्वे, कर्बोदके. आपली मुख्य गरज ऊर्जेची असते, ती कर्बोदकामुळे भागते. त्यामुळे आपल्या आहारात भात, पोळ्या, भाकरी अशा पदार्थांचा प्रामुख्याने समावेश असतो. म्हणून जास्त प्रमाणात कर्बोदके देणारी तृणधान्य आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहेत. स्निग्ध पदार्थ, तेल, तूप, लोणी अशा स्निग्ध पदार्थांपासूनही आपल्या ऊर्जेची गरज थोड्या प्रमाणात भागते. उष्णता मोजण्यासाठी किलो कॅलरी या एककाचा उपयोग होतो. म्हणून अन्न पदार्थांपासून मिळणाऱ्या ऊर्जेसाठीही किलो कॅलरी हे एकक वापरले जाते. वाढत्या वयातील मुलामुलींना रोज साधारणपणे 2000 ते 2500 किलो कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते. प्रथिने, वाढीसाठी, शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी व इतर जीवनक्रियांसाठी आवश्यक असलेली प्रथिने कडधान्ये, दूध व दुग्धजन्य पदार्थ तसेच मांस, अंडी अशा अन्न पदार्थांपासून मिळतात. खनिजे व जीवनसत्वे, रोगप्रतिकार व शरीराच्या इतर जीवनावश्यक क्रियांसाठी खनिजे, जीवनसत्वे आणि तंतुमय पदार्थ यांची आवश्यकता असते. ते आपल्याला प्रामुख्याने भाज्या व फळांपासून मिळतात. खनिजे व जीवनसत्वे यांची आपल्याला अल्प प्रमाणात गरज असते, परंतु त्यांच्या कमतरतेमुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. शरीराला अनेक असेंद्रिय पदार्थांची गरज असते, त्यांना खनिजे म्हणतात. खनिज, लोह. उपयोग, शरीराच्या सर्व भागांपर्यंत ऑक्सिजनचे वहन करणे. स्रोत, मांस, पालक, सफरचंद, मनुका. अभावजन्य विकार, ॲनिमिया, पांडुरोग, सतत थकवा वाटणे. खनिज, कॅल्शियम व फॉस्फरस. उपयोग, दात व हाडे मजबूत करणे. स्रोत, दूध, दुग्धजन्य पदार्थ, हिरव्या पालेभाज्या, मांस. अभावजन्य विकार, दात खराब होणे, हाडे ठिसूळ व कमकुवत होणे. खनिज, आयोडीन. उपयोग, वाढीचे नियंत्रण, शरीरात होणाऱ्या रासायनिक क्रिया गतिमान करणे. स्रोत, मनुका, बीन्स, मासे, समुद्रातून मिळणारे अन्नपदार्थ. अभावजन्य विकार, गलगंड. खनिज, सोडियम व पोटॅशियम. उपयोग, शरीरातील पाण्याचे संतुलन राखणे, चेतासंस्था व स्नायूंच्या क्रिया चालू ठेवणे. स्रोत, मीठ, चीज, पालेभाज्या, फळे, डाळी. अभावजन्य विकार, स्नायूंची अकार्यक्षमता. जीवनसत्वे, जलविद्राव्य जीवनसत्वे. बी व सी जीवनसत्वे पाण्यात विरघळतात, म्हणजे ती जलविद्राव्य आहेत. ही लघवी, घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात, म्हणून त्यांचा सतत पुरवठा होणे गरजेचे असते. B1, B2, B3, B6, B9 व B12 हे जीवनसत्वाचे महत्त्वाचे प्रकार आहेत. जल अविद्राव्य जीवनसत्वे. ही जीवनसत्वे पाण्यात विरघळत नाहीत, ती स्निग्ध पदार्थात
म्हणजे शरीरातील मेदात विरघळतात. त्यांचा शरीरात साठा होतो. A, D, E, K ही जल अभिद्राव्य जीवनसत्वे आहेत. जीवनसत्वे स्त्रोत व कार्य. जीवनसत्व A कार्य डोळ्यांचे रक्षण, त्वचा, दात, हाडे निरोगी राखणे. स्त्रोत गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या. अभावजन्य विकार रातांधळेपणा म्हणजेच कमी उजेडात पाहू न शकणे, अंधत्व, झिरोडर्मा म्हणजेच त्वचा कोरडी पडणे. जीवनसत्व B1 कार्ये चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणे. स्त्रोत दूध, मासे, मांस, तृणधान्य, कवच फळे, डाळी. अभावजन्य विकार बेरीबेरी म्हणजे चेतातंतूचा आजार, स्नायूंचा अशक्तपणा किंवा अकार्यक्षमता. जीवनसत्व B9 कार्ये शरीराची वाढ. स्त्रोत गडद हिरव्या भाज्या, पपई, किवी. अभावजन्य विकार वाढ नीट न होणे, ॲनिमिया, विसर पडणे, हालचाली मंदावणे. जीवनसत्व B12 कार्ये लाल रक्तपेशी तयार करणे. स्त्रोत दुग्धजन्य पदार्थ, मांस. अभावजन्य विकार ॲनिमिया. जीवनसत्व C कार्ये शरीराच्या ऊतींचे रक्षण करणे. हिरड्या, दात, हाडे, त्वचा यासाठी आवश्यक असे कोलॅजेन हे प्रथिन तयार करणे. स्त्रोत आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे तसेच कोबी, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या. अभावजन्य विकार स्कर्वी म्हणजेच हिरड्यांमधून रक्तस्राव होणे, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे. जीवनसत्व D कार्ये दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व फॉस्फरस अन्नातून शोषून घेणे. स्त्रोत सूर्यप्रकाशामुळे दूध, मासे, अंडी, लोणी यातील काही पदार्थांपासून शरीरात हे जीवनसत्व तयार होते. अभावजन्य विकार मुडतूस म्हणजेच हाडे मोडणे, त्यामुळे वेदना होणे तसंच हाडे मोडणे. जीवनसत्व E कार्ये पेशींमध्ये चयापचय क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायू पेशींना कार्यक्षम राखणे. स्त्रोत तृणांकुर, हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल. अभावजन्य विकार स्नायूंमध्ये कमकुवतपणा येणे, प्रजोत्पादनामध्ये अडथळा निर्माण होणे, त्वचा विकार. जीवनसत्व K कार्य रक्त साकळण्यास मदत होणे. स्त्रोत हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली कडधान्ये, अंड्याचा पिवळा भाग. अभावजन्य विकार इजा झाल्यास फार रक्तस्राव होणे. हे नेहमी लक्षात ठेवा. काही जीवनसत्वांना प्रकाश व उष्णता मिळाल्यास ते नष्ट होतात. उदाहरणार्थ पदार्थ शिजत असताना C जीवनसत्व लवकर नष्ट होते. म्हणून अशी जीवनसत्वे पुरवणारे अन्नपदार्थ न शिजवता कच्चे खावेत. असे होऊन गेले. कॅसिमिर फंक हे युरोपमधील पोलंड या देशातील वैज्ञानिक ज्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होतो तो पदार्थ शोधून वेगळा करण्यात त्यांना यश मिळाले.
त्यांनी जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन हे नाव दिले. स्कर्वी, पेलॅग्रा, मुर्दूस हे विकारही विविध जीवनसत्वांच्या अभावामुळे होत असल्याचे त्यांनीच मांडले. प्रोबायोटिक, दुधाचे दही करणारे लाभदायक सूक्ष्मजीव दह्यात ताकात असतात हे तुम्हाला माहिती आहे. अशा लाभदायक सूक्ष्मजीवांना प्रोबायोटिक म्हणतात. अशा प्रकारचे प्रोबायोटिक सूक्ष्मजीव लाखोंच्या संख्येने आपल्या आतड्यात राहत असतात. ते पुरेशा संख्येने तिथे राहणे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे असते. म्हणून दही, ताक असे प्रोबायोटिक पदार्थ मधून मधून घेत राहणे महत्त्वाचे असते. संतुलित आहार. आपण दिवसभरात जे अन्नपदार्थ खातो त्यांना एकत्रितपणे आहार म्हणतात. सर्व पोषक तत्वांचा पुरेशा प्रमाणात समावेश करणाऱ्या आहाराला संतुलित आहार म्हणतात. संतुलित आहार मिळाल्यास काम करण्याची क्षमता वाढते, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहते, आजारांचा प्रतिकार करण्याची क्षमता वाढते, शरीराची चांगली वाढ होते. संतुलित आहार कसा मिळवावा? आपण खातो त्या अन्नपदार्थांची विविध गटात विभागणी करतात. आपल्या रोजच्या आहारात या प्रत्येक गटातील अन्नपदार्थांचा किती प्रमाणात समावेश असावा त्या प्रमाणात त्यांना एका पिरॅमिडमध्ये ठराविक जागा देतात. तंतुमय पदार्थ. संतुलित आहार घेतल्यास त्यात भाज्या, फळे, तृणधान्य, कडधान्य यांचा समावेश होतो. त्यातून तंतुमय पदार्थही पुरेशा प्रमाणात मिळतात. पाणी. सर्व पोषक तत्वांबरोबर शरीराला पाण्याचीही सतत गरज भासते. त्यासाठी दूध, ताक, लिंबाचा रस, सरबत, फळांचे रस आणि भरपूर पाणीही प्यावे. कुपोषण. शरीरासाठी आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे योग्य त्या प्रमाणात आहारातून न मिळणे याला कुपोषण म्हणतात. पुरेसे अन्न न मिळाल्याने किंवा आहार असंतुलित असल्यामुळे कुपोषण होते. गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने अतिपोषण होते. हे नेहमी लक्षात ठेवा. पोषक तत्वांची गरज अन्नपदार्थातून भागल्यास त्याचा अधिक सुलभतेने शरीरात उपयोग होऊ शकतो. त्यामुळे संतुलित आहार घेणे व पोषक तत्वांची कमतरता टाळणे हाच आरोग्याचा उत्तम मार्ग ठरतो. जंक फूड. चॉकलेट, नूडल्स, बर्गर, पिझ्झा, चिप्स, तयार शीतपेय, आकर्षक वेष्टनातील अन्नपदार्थ तसेच वडा, भजी अशा पदार्थातून आवश्यक ती सर्व पोषक तत्वे मिळत नसल्यामुळे त्यांना जंक फूड म्हटले जाते. अन्नपदार्थातील भेसळ. अन्नपदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्यात एखादा स्वस्त, अतिरिक्त व कमी दर्जाचा पदार्थ मिसळला जातो. त्याला अन्नाची भेसळ म्हणतात. भेसळीचे पदार्थ. भेसळ करण्यासाठी वापरण्यात येणारे पदार्थ अन्नपदार्थात बेमालूमपणे मिसळून जातील असे असतात. अन्नपदार्थ. दूध. भेसळीचे पदार्थ पाणी, युरिया, स्टार्च. अन्नपदार्थ लाल तिखट. भेसळीचे पदार्थ विटेची पूड, लाल भोपळ्याची बुट्टी. अन्नपदार्थ काळी मिरी. भेसळीचे पदार्थ पपईच्या बिया. अन्नपदार्थ आईस्क्रीम. भेसळीचे पदार्थ धुण्याचा सोडा, कागदाचा लगदा. अन्नपदार्थ तांदूळ. भेसळीचे पदार्थ बारीक पांढरे खडे. अन्नपदार्थ शेंगदाणा. भेसळीचे पदार्थ लालसर गारगोट्या किंवा खडे. लठ्ठपणा कसा टाळावा? संतुलित आहार घ्या.
धान्य, भाज्या, फळे सालीसकट खावी. सायकलचा अधिक वापर करावा. मैदानी खेळ जास्त खेळावे. भूक नसताना खाऊ नये. जेवताना टीव्ही पाहू नये. छोट्या अंतरांसाठी मोटार गाड्या वापरू नये. पॅकेटबंद तयार अन्नपदार्थ खाण्याचे टाळावे. हे नेहमी लक्षात ठेवा. अन्नाची भेसळ करणे हा कायद्याने गुन्हा आहे. भेसळयुक्त अन्न खाऊ नये.